राजे येणार, लाख लाख दिवसाचं स्वप्न पूर्ण होणार, येणार राजे येणार. आणि आले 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 राजे आले. पंचारतीचं ताट घेऊन शिवकाशीदांच्या आई पुढे झाल्या. येणार राजे. राजांना वाळू लागल्या. कळेना राजांना, अगं कशाला वाळतेस, असा कुठला पराक्रम गाजवला आम्ही की आरती करावी आमची. अगं तुझा पोर मातीसाठी खर्ची पडला हे सांगायला आलोय आई. पण राजांच्या ओठातनं शब्दच फुटेना. तशी शिवकाशीदांची आई म्हणाली, ये ना राजा, आत तरी ये. जड पावलाने राजे आत आले. शिवकाशीदांच्या आईनं खाली फटकं धडूत टाकलं. बस ना राजा. राजे त्या फटक्या धडुत्यावर बसले. आणि शिवकाशीदांची आई शिवकाशीदांच्या बायकोला म्हणाली, अगं गुळपाणी तरी आण, तोंड तर गोड कर राजांचं. शिवकाशीदांची आई लगबगीनं गुळपाणी घेऊन आली. राजांपुढे ठेवलं. शिवकाशीदांची आई म्हणाली, घे ना राजा, तोंड तर गोड कर. कळे ना राजांना, अगं कसं तोंड गोड करू, तुझ्या पोराच्या मृत्यूची कडू बातमी घेऊन आलो, आई तोंड गोड कसं करू. पण राजांच्या ओठातनं शब्दच फुटेना. तशी शिवकाशीदांची आई म्हणाली, राजा एक सांगू का. राजे म्हटले, बोल. नाही. अरे येड्या, सिद्धीच्या येड्यातनं सुटलास, जीवावरच्या संकटातनं वाचलास. मग पहिल्यांदा तुझ्या आऊकडं जिजाऊंकडे जायचं सोडून वाट वाकडी करून मायाकडे का राहिलास. तसे राजे म्हटले, आई तू सुद्धा माझी जिजाऊच की ग. तसं नवर राजा, पण आईची माया तुला नाही कळायची. 6 महिने तुझ्या वाटाकडे डोळं लावून बसली असेल ती, तिच्याकडे जावं पहिले. तसे राजे म्हटले, आई एक शिवा गेला, पुन्हा दुसरा शिवा तुझ्या भेटीला आला. तुझा शिवा मातीसाठी खर्ची पडला. आई तुझा शिवा गेला. शितून येताना तुला बघितला, तवा तू एकलाच दिसला, तवाच वळिकला. माझा शिवा जित्ता नाही राहिला. माझा शिवा चित्ता असता तर आता तुझ्या संगती नसता आला. कळे ना राजांना, माझा आपला पोर या दुनियेत नाही हे माहिती असून तू माझं पंचारतीने स्वागत केलंस. आपला पोर या जगात नाही हे माहिती असून तू माझं तोंड गोड करायला निघालीस. धन्य धन्य आई, धन्य. देशासाठी मातेसाठी गेला ग पोर. एवढं ऐकलं आणि मग मात्र शिवकाशीदांच्या आईच्या डोळ्यातनं खळगळ पाणी उखळायला. त्यांना हुंदका फुटला. तसे राजे म्हटले, शोकावर आई, शोकावर. पण शिवकाशीदांच्या आईचं रडणं थांबेना. तसे राजे म्हटले, आई एकुलता एक पोर गेल्याचं दुःख काय असतं ते आम्हास कळतंय, पण शोकावर आई. तशी तारकन शिवकाशीदांची आई म्हणाली, कोण म्हटलं राजा माझा लोक गेला म्हणून मी रडतीये. कोण म्हटलं राजा माझा शिवा गेला म्हणून मी रडतीये. माझा लोक गेला म्हणून नाही, त्या देवानं मला एकच लोक का दिला म्हणून रडतीये म्या. आणखी 4 लोक दिला असतं तर आता तुझ्या संगती नसतं स्वराज्य करी धाटलं. आता शिवा गेला म्हणून नाही, त्या देवानं मला एकच लोक का दिला म्हणून रडतीये म्या. एवढं ऐकलं तशी शिवकाशीदांची बायको म्हणाली, आत्याबाई असं का म्हणता तुम्हाला एकच लोक. मग म्या कोण राज. माझं धनी नसताना राहिलं, पण माझ्या धन्याच्या जागी म्या लढीन राज. आणि तारकन उभा राहिले राजे. धन्य धन्य ज्या माझ्या स्वराज्यात तुमच्यासारख्या माता भगिनी, त्या माझ्या स्वराज्याला शौर्य वीरांची कधी कमीच नाही पडणार. या स्वराज्यासाठी असंख्य